काय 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 सेलिब्रिटी कुठे आहे? अहो येतील ना, बोलावलं आहे ना, निघाले असतील. अरे कधी येतील, किती वेळ झाला? हे पण बरोबर ना, ऍक्च्युली आपण ना आपण असं सेलिब्रिटीना बोलवायचं आणि ते काय काय झालं काय काय त्याच काय नवीन बॅनर नसतं रे, ते बॅनर असत काय. एक मिनिट, सेलिब्रिटी आले नाही माहित नाही नाही माहिती कशाला उभा राहिला. चल हे ना हे मी तू तू लुक लुक ना मी सांगतो तुला. नाही नाही ऍक्च्युली काय माहिती आहे, खरं तर सेलिब्रिटींनी वेळ पाहायला पाहिजे ऍक्च्युली. आपण त्यांच्यासाठी एवढं शूट बीट करायचं आणि आपल्याला परवडत नसताना आपण त्यांच्या पण इंटरव्ह्यू वगैरे घ्यायचे आणि वेळ पाळ. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट असं योग्य नाही ना. इकडे हा सर इकडे वेळ जातो यार. काय ना ऍक्च्युली सेलिब्रिटी किती आहे, कुठपर्यंत पोहोचले बघ ना. हा सर बघ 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 फोन कर लवकर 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 कर लवकर कर, वेळ खूप जातो का नाही करेल ना तो. हॅलो हा बोला सर. तुम्ही डेली देण्यासाठी इंटरव्ह्यू साठी येणार होतात ना? कोण मी? पण मी तर गोव्याला आहे. अहो सर पण तुम्ही डेट दिली होती सर, आता काय करायचं? मला काय विचारता काय करायचं? अरे माझं करिअर झालेलं आहे, मी नाही आहे जा. अहो सर पण काय बोलले सर, त्यांचं करिअर झालंय, त्यांचं करिअर झालेलं आहे, माझं काय पैसे लावले तिकडे. त्यांचं करिअर झालेलं आहे पण माझं नाही झालंय. मी बघतो करतो काय थर्ड अगं तुला कळतंय का तू कोणाशी बोलतेस? मराठीचे खूप मोठे आघाडीचे संगीतकार आहेत ते. वेबसिरीज करतोय, वेबसिरीज सो त्याचं आम्ही चालू असतो. तुम्ही या ना, या ना, प्लीज. मी ओळख करून देतो, हे आमचे डायरेक्टर आणि प्रोड्युसर आहेत चिन्मय शिवलकर आणि चिनार महेश संगीतकार जोडी. हो हो माहिती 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 मला. तुम्ही एक मिनिटं थांबाल का? मी आलो काय चाललंय का तू सांग. हा ऍक्च्युली सांगतो, आलो एक बघणार आणि निघणार लगेच. दोन मिनिटं आम्हाला माझ्यासाठी जरा एक मिनिट हा फक्त. मी आलो इकडे आपले तर देवाने आपल्यासाठी हे सेलिब्रिटी पाठवलेत असं मला वाटतंय. मी आणि माझे मित्र आहेत, चांगले मित्र आहेत, तर मी एपिसोड करून म्हटलं. मी थांबवतो ना, मी मैत्रीसाठी तेवढं करतील ते मला. दुकान चालू कर आपलं एक मिनिटं थांबा ना जरा, एक एक सेकंड फक्त. मनात काय नाही माझ्या, माझ्या ऍक्च्युली माझा प्रॉब्लेम काय झालाय माहिती आहे. आज मी म्हणजे आम्ही काय करतो, सेलिब्रिटीज बोलावतो आणि त्यांचे इंटरव्ह्यूज घेतो. सो आज आम्ही इंटरव्ह्यू साठी जो सेलिब्रिटी बोलावतो तो आलाच नाही अरे. त्यामुळे मला मला झालंय असं की मला एक तुमचा इंटरव्ह्यू मिळू शकतो. नाही नाही प्रॉक्सी नाही प्लीज, पण मला मला काय प्रॉब्लेम. सेलिब्रिटी आहे तू, स्वतःचा इंटरव्ह्यू घे. नाही नाही मी एवढा मोठा सेलिब्रिटी नाही हो, पण कसं आहे ते मला मुळात प्लीज एक मैत्री खात्यासाठी आलो आम्ही आमच्या कामासाठी बसू द्यायचं. आम्हाला किती वेळ प्लीज प्लीज मैत्रीसाठी हार्डली पाच दहा मिनिटं काय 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 माहितीये का, हे असे दोन चार प्रश्न आहेत फक्त आणि ते त्याच्यावर आपण रेडी करून ठेवलंच की काय का त्यांच्या प्रश्न आम्हाला विचारणार. नाही नाही रेडी आहेत प्रश्न, प्रश्न सगळ्यांसाठी एकच असतात, त्याची उत्तरं वेगळी वेगळी येतात बिकॉज दिल्यांवरचा कार्यक्रम आहे ना आमचा. सो नाटकात घडलेला आहे गमती जमती आणि त्यांनी सांगायला लावणार की काय आम्हाला. हा तर कार्यक्रमच तो आहे म्हटल्यावरती प्लीज आमच्या बरोबर शेअर कराल का तुम्ही तुमचं इंटरव्ह्यू आणि हे सगळं करूया. चल बघूया, सुरेश भटजी भाऊ इतक्या वर्षांतर भेटला ऍक्च्युअली म्हणजे आपल्या आठवणी आहेत जुन्या. आपण कशासाठी गप्पा मारतो त्याच्यावर काय शूट करतात बघूया आपण करूया. चला चल चल बघूया पटपट बसा ना. येस येस नक्की नक्की प्लीज बसा ना बसा ना.
कशासाठी आलो काय करतोय ते डेल्यास टाकले आज परत डेल्यास हाय हॅलो आणि डेडली डेल्यामध्ये बघा डेली पडली का नाही डेडली डेल्यामध्ये तुमचं स्वागत. आणि आज आपल्याला आता पहिला एपिसोड आपण केला तो युट्यूबरवर केला, त्याच्यानंतर आपल्याकडे खूप सुप्रसिद्ध चांगले अभिनेते येऊन गेले आणि आता तिसरा एपिसोड आपण एक संगीतमय जोडी बरोबर करणार आहोत. आणि लगेचच आपण सुरू करूयात त्यांच्याशी गप्पा, त्यांनी त्यांच्या परफॉर्मन्समध्ये त्यांच्या पडलेल्या डेल्या आणि त्यातले किस्से. तर मराठी इंडस्ट्रीतली खूप सुप्रसिद्ध आणि महत्वाची संगीतमय जोडी चिनार महेश. चिनार महेश डेल्याने सुरुवात केली नाही हा चिनार महेश. सो गप्पांना सुरुवात करूया आपण. मुळात माझ्या आयुष्यातलं पहिलं व्यावसायिक नाटक जे होतं ते त्याचं संगीत या दोघांनी केलेलं होतं. तिथपासूनची आमची मैत्री आहे, अनेक वर्ष झाली आपल्या मैत्रीला. आणि मला प्रश्न हा विचारायचा आहे तुम्हाला की एकतर आज अनुवादनाने भेटलोय आपण आणि खूप छान आपण गप्पा मारणार आहोत. तर मला पहिला प्रश्न हा विचारायचा की तुमच्या आयुष्यातला तुमचा पहिला परफॉर्मन्स किंवा तुम्ही बघितलेला पहिला परफॉर्मन्स, बिकॉज तुम्ही संगीत दिग्दर्शक आहात सर, तुमचं महत्वाचं काम एकतर रेकॉर्डिंग रूम किंवा नाटक असेल तर पीठात किंवा एक्झॅक्टली. सो बघितलेला परफॉर्मन्स, त्यात घडलेल्या डेल्या किंवा त्यातले किस्से काही तुमच्याकडे असू शकतात, गरजेचं नाही की त्या नाटकातच असतील, अनेक ठिकाणी घडू शकतात. सो तुम्ही आमच्याशी शेअर केलं तर मजा येईल अजून. आणि डेल्या खूप अशा घडलेल्या आहेत किंवा सगळ्या डेल्या म्हणजे बेसिकली चुका छोट्या छोट्या होत्या, ओव्हरकम आपण करतो. एक्झॅक्टली प्रयोग आपण नाटकाला प्रयोग त्यासाठीच म्हणतो की एक्झॅक्टली प्रयोगात पडत असतात डेल्या. सो डेल्यांनीच तर करिअर आहे ना, कोणी नाही टाकले डेल्या. ऍक्च्युली प्रत्येकाच्या पडतात डेल्या, करत करतच आलो. एक्झॅक्टली पण एक डेली सुधरून पुढे, म्हणजे एक केलेली चूक परत न करता डेली एक डेली पडे. डेली एक डेली पडे, वा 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 क्या बात आहे, डेली एक डेली पडायची. सो असं एखादा बरेच आहेत म्हणजे आता मला आठवतो याचा आठवत नाटकाचं आपलं पहिलं नाटक होत, त्याच्यामध्ये एक सिक्वेन्स होता. आय थिंक आय गेस थँक्स रिशम बहुतेक ओके फाईन फाईन. तर बेसिकली त्याच्यात आम्ही पिठात बसायचो आणि त्याच्यात एक सिक्वेन्स होता की तो नोकर आहे घरात, मालक आहे, नोकर येतो धावत धावत या साईडनी येतो आणि त्याच्या पायाशी लोळतो आणि म्हणतो साहेब साहेब आबा आबा एवढंच म्हणतो. आणि त्याला त्याच्या एंट्रीला आम्ही कसं एक लो ड्रोन असं म्युझिक दिलं की असं एक साऊंड क्रिएट करायला. सो टायमिंग कसं करणार, आम्ही त्याला सांगितलं त्याच्यामध्ये गॉंग येईल असा आवाज येईल आणि तो डायलॉग टाक की आबा साहेब गेले आणि त्याने आयुष्यात कधी त्या गॉंग वरती तो डायलॉग घेतला, म्हणजे तो कधीतरी डायलॉग खूप आधी घ्यायचा आबासाहेब गेले नुसतंच म्युझिक आहे आणि त्याच्यानंतर पुढे कधीतरी ते म्युझिक पुढचं व्हायलिन वगैरे बापरे. आणि तो टायमिंग कधीच त्याने टायमिंग त्याला कधीच पकडता आलं, आमचा गॉंग वाजायचा त्याच्यानंतर काही सेकंदानंतर तो बोलायचा की आबा गेले किंवा आबा गेले बोलला नंतर तो गॉंग वाजायचा. एकदा असं झालं की तो नुसताच आणि म्युझिक वाजायला लागलं सगळं, हे बोललाच नाही बोललाच बोललाच अरे बापरे. आणि हे असे असे किस्से आहेत, तो एक नाटकातला आहे. नंतर तुला वाटत असेल तर आम्ही बेसिकली मी रॉक बँड आणि हेवी मेटल बँड मध्ये आणि हा अनिल मुलींकडे त्याला शिकायचा कॉलेजचे मित्र आहे पण आवड वेगळी होती दोघांची, मेन कॉमन होतं म्युझिक. सो त्याच्यानंतर मी जेव्हा बँड सोडला आणि आम्ही दोघांनी ठरलो की एकत्र करूया तर काय काय करायचो एकांकी एकाचं म्युझिक करूया. तर एकदा एका हॉलमध्ये एक शो होता आणि आमचा एक खूप जवळचा मित्र आहे, भावगीत अशी सुरू होती असं छान, माझा काही संबंधच नव्हता, मला माहित नाही. त्याने सांगितलं की अरे तुम्हाला या ना दोघ जण बसा ना, गिटारिस्ट दिसेल कीबोर्ड प्लेअर मला, बाकी मी पेटी. अरे म्हटलं पण आम्हाला माहितच नाही दिसेल, म्हणजे स्टेजवर दिसेल कोणती म्युझिशियन्स आहेत तर मग तू गिटार ओढ करेक्ट आहे, मग चिनार तू कीबोर्ड ओढतील बरोबर. ओके ओके ओके. आणि मग असं भरलेलं दिसेल आणि तो परफॉर्मन्स सुरू झाला आणि
आम्ही फक्त काय करायचो की ती एक गाणं आहे, फॉर एक्झाम्पल एखादं गाणं आहे, त्याचं कॉर्ड असते, स्केल असते, पहिलं पाठलं, पहिलं कॉर्ड फक्त आम्ही वाजवतो रँग आणि हा कीबोर्ड आणि त्याच्यानंतर मी पेडल आणि हे सगळं विदाऊट रिहर्सल काहीच काहीच आयडिया नाही, डायरेक्ट उभा केलेला कीबोर्ड घेऊन मी आलेला, हा गिटार घेऊन आलेला आणि गाणी काय पाठ नाही, फक्त सुरुवातीला फक्त कॉर्ड कुठला आहे पुढचा, पुढचा कॉर्ड सी, अच्छा सी का, बर सी सी तेवढं आणि तेवढं शिकले होतो अगदी नोखे होतो सी, मग हा पण अगदी आणि पुढे गाणं सुरू व्हायचं, त्यांचं चालू व्हायचं, सुंदर गा तो गायक सुंदर गातोय, त्यांचं वाद्यवृंद सगळं असे चाललंय, करायचं काय, समोर ऑडियन्स बसलाय, प्रेक्षक बसलाय आणि सगळे एकदम सिरियस प्रेक्षक आणि खूप ऑब्व्हियसली भावगीतांना जो एक वेगळा क्लास येतो ऐकायला, तो क्लास, तो क्लास बसलाय, एक्झॅक्टली एक्झॅक्टली, म्हणजे दोघे म्हणजे असे ऑफ बीट न गाणं पाठ नाही, मग काही नाही मी कीबोर्डचा व्हॉल्यूम असा बंद करायचो, मी कीबोर्ड गिटारचं पेडल बंद पेडल बंद करायचं आणि नुसती ऍक्टिंग, नुसती ऍक्टिंग, वाजवायचा अभिनय, फक्त वाजवायचा फक्त अभिनय आणि तो वाजवायचा होता तो आमचा मित्र, त्यालाच माहित होतो बाकी तबला एखादी तो वाजवायचा, अजून एक गंमत अशी त्याच्यात सुरुवात जे गाणी सुरुवात व्हायची ना तेव्हा जो काही कॉर्ड असेल जो काय यायचा साऊंड तो असा पूर्ण फुल व्हॉल्यूम म्हणजे स्पीकर म्हणून क्या बात आहे, महेश गिटारचे आरपीजीएस कसे वाजतायत सुंदर, सी मेजर, चला आता सी मेजर वाजतो तेवढेच, आणि त्याच्यानंतर मग हळूहळू सगळं फेड आउट बंद आणि नुसतीच आहे, नंतर फक्त पेटी, हा पेटी दबला, तबला हा किस्सा इथपर्यंत नाही, इथे एक समोर एक गृहस्थ असतो आणि ते आमच्याकडे असे साखरं टोक लावून बघतो काय करताय, प्रचंड धडकी भरली असेल त्यावेळेला, म्हणजे पुढच्या काळात पहिली कॉर्ड पण वाजवता येत होती, आणि नंतर ना ती सारखे बघत होते तर ते गाणं झालं पहिलं जे काय कुठलं गाणं होतं गाण्याचा परफॉर्मन्स झाला आणि आम्ही दोघांनी त्यांच्याकडे असं बघितलं की त्यांनी स्पाय दिली काय तुम्ही रिॲक्शन दिली असेल